पेरणीनंतर काही दिवसातच पीक परिपक्वतेच्या अवस्थेत असतानाच सोनपावलाने महालक्ष्मी अर्थातच ज्येष्ठा गौराईचे घरोघरी आगमन होते. हा शेती कष्टाच्या कृतज्ञतेचा सण आला की गृहिणी तळण आणि नैवेद्याच्या कामामध्ये व्यस्त असतात. घरोघरी महालक्ष्मींच्या पुढे सजावटीची आरसही घडवतात. हे नेहमीचेच काम असताना मराठवाडा विभागातील समर्थनगर जुना जालना येथे राहणारे मंगेश कोरडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी कविता कोरडे गव्हाणे यांनी यंदा आपल्या घरी एक महिला शेतकरी आणि दुसरी कृषी सहाय्यक अशा गौराईचे कृषियुक्त दर्शन घडवून आणले आहे. यात शेतकरी लाभाच्या योजनांचे यथार्थ चित्रण केले आहे. सदर रिपोर्ट आमचे ॲग्रोवर्ल्डचे परभणी येथील प्रतिनिधी आनंद ढोणे पाटील यांनी घेतला आहे. नमस्कार, मी कविता गव्हाणे कोरडे आणि मी सध्या कृषी विभागात कृषी सहाय्यक या पदावर तालुका बदनापूर जिल्हा जालना येथे कार्यरत आहे. दरवर्षी आम्ही महालक्ष्मीचे वेगवेगळे देखावे करत असतो, तर ह्या वर्षी आम्ही कृषी विभाग जो आपला कृषी विभाग आहे तो शेतकऱ्यांसाठी अत्यंत तळमळीने आणि आत्मीयतेने जे काम करतो त्याच्या सगळ्या योजना राबवतो, तर त्याचा देखावा आम्ही महालक्ष्मींच्या रूपाने इथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये कोकणातील योजना असतील जसे की अवजार बँक असेल, शेततळे असतील, त्यानंतर आता नवीन पीएमएफएनई मधून जे घरगुती लघु उद्योग आहेत त्यांना जो लाभ मिळतो ते सगळं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, मी मंगेश कोरडे, कृषी पर्यवेक्षक बदनापूर जिल्हा जालना. तर आम्ही लोकांनी कृषी आमचे आमचं बॅकग्राऊंड हे शेतीशी निगडीत आहे. आमच्या घरी शेती आहे आणि आमची जॉबही कृषी विभागात असल्यामुळे आम्ही कृषी अशी निगडीत तीन व्यवस्था आम्ही निवडली होती आणि त्या अनुषंगानेच आम्ही आमच्या दोन महालक्ष्मी आहे, त्यापैकी एका महालक्ष्मीला महिला शेतकरी केलेला आहे, तर दुसऱ्या महालक्ष्मीला आम्ही कृषी सहायक म्हणून महिला कर्मचारी बनवलेला आहे. आणि आम्ही दोघांनी मिळून जे सांगड घातले, यांनी जे काम केल्यामुळे जे विविध योजनेचे लाभ कशा प्रकारे काम होईल हे आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये कोकणामधून दिलेल्या अवजार बँक असो द्या, एटीएम मधून विविध लघु उद्योग असेल त्याची आम्ही माहिती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये संबंधित शेतकऱ्याला शेततळा घेतलाय, त्यांनी मग शेततळ्यावर त्यांनी फळबाग जगवली आणि त्याच्यानंतर त्यांनी LMIDH मधून त्यांनी शेड घेतलेलं आहे आणि त्यांनी जे प्रोसेस म्हणजे व्हॅल्यू ऍडिशन साठी आपण त्यांनी आरकेमधून कांदा सहाय घेतलेली आहे कांदा स्टोअर करण्यासाठी. आणि या अशा एकंदरीत सर्व योजना त्यांनी एकत्रित लाभ घेतल्यानंतर त्याची काय प्रगती होती, तरी त्यांचं स्वतःचं घर म्हणजे त्यांनी खूप सुंदर प्रकारे घर बांधलेलं आहे, त्यांच्याकडे स्वतःची फोर व्हीलर आहे, असं एकंदरीत त्यांनी कृषी विभागाची योजना आणि संबंधित शेतकरी यांनी जर व्यवस्थित काम केलं तर त्याच्यामध्ये काय प्रगती होऊ शकते हा एक देखावा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शेतकरी बांधवांना आमची हीच विनंती आहे की या योजनेचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा आणि आपली प्रगती साधण्यासाठी थोडं प्रगती करून घ्यावी. कृषी विभागाचं एकच ध्येय आहे की समृद्ध शेतकरी सुखी शेतकरी. धन्यवाद.